हॅलो फ्रेंड्स, आजचा आपला विषय आहे खोकला. खोकला हा एक नैसर्गिक शारीरिक प्रतिसाद आहे जो आपल्या श्वसन मार्गातील मळ, धूळ किंवा जळजळ दूर करण्यासाठी होतो. सामान्यतः खोकल्याला उपचाराची आवश्यकता नसते, पण खूप दिवस टिकणारा किंवा तीव्र खोकला त्रासदायक ठरतो. त्यामुळे खोकल्यावर उपचार करणे हे आपल्यासाठी गरजेचे बनते. खोकल्याचे मुख्य 2 प्रकार असतात. कोरडा खोकला म्हणजेच ड्राय कफ आणि कफयुक्त खोकला किंवा ओला खोकला म्हणजेच वेट कफ. कोरडा खोकला घशातील खवखव आणि सुजेमुळे होतो, तर कफयुक्त खोकला फुफ्फुसामधील कफ साफ करण्यासाठी होतो. या व्हिडिओमध्ये आपण या दोन्ही खोकल्यांविषयी माहिती पाहणार आहोत. खोकल्याचे प्रकार: कोरडा खोकला म्हणजेच ड्राय कफ आणि ओला खोकला म्हणजे वेट कफ. हे प्रकार लक्षणावरून ओळखता येतात. आपण पाहूया कोरड्या खोकल्याची काही लक्षणे. घशात खवखव किंवा जळजळ होणे, आवाजात बदल होणे, छातीत जळजळ होणे किंवा अस्वस्थ वाटणे ही आहेत कोरड्या खोकल्याची काही. ओल्या खोकल्याची काही लक्षणे: खोकल्यामधून पांढरा किंवा पिवळा किंवा हिरवा बलगम बाहेर पडतो. श्वास घेताना छातीत गरगर आवाज येतो. धाप लागते. तोंडाची चव बदलते. तर सगळ्यात आधी आपण खोकला होण्याची कारणे काय काय असू शकतात याविषयी माहिती पाहूयात. तर खोकला होण्याची काही कारणे: सर्दी, ॲलर्जी, धूम्रपान, फुफ्फुसाशी संबंधित आजार जसे की दमा, अस्थमा किंवा निमोनिया. त्याच्यानंतर खोकल्याशी संबंधित आजार लोकांशी संबंध. जर आपल्याला खोकला झाला तर आपण सगळ्यात आधी घरगुती काही उपाय खोकल्यावरती करू शकतो. तर हे घरगुती काय उपाय असतात ह्याविषयी आपण माहिती घेऊया. सर्वप्रथम वाफ घेणे, हळदीचे दूध गरम पाण्याने गुळण्या करणे, कोमट पाणी पिणे, आले आणि वेलचीचा काढा, मध आणि आले, तुळशीचा काढा, ज्येष्ठ मध किंवा आडूळसा. तरी हे घरगुती उपाय करत असताना योग्य ती माहिती घेऊनच हे उपाय करावेत. तर आपण या व्हिडिओमध्ये आतापर्यंत खोकल्याचे प्रकार, खोकल्याची काही लक्षणे किंवा खोकला होण्याची काही कारणे याविषयी माहिती पाहिली. तसेच खोकल्यावर काही घरगुती उपाय पाहिले. जर खोकला झाला आणि यावर आपण घरगुती उपाय करून जर खोकला थांबत नसेल तर याच्यानंतर खोकल्याला असते ती मेडिकल किंवा मेडिसिन ट्रीटमेंट. तर याच्यातीलच काही मेडिसिन विषयी आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. ड्राय कफ सिरप. ड्राय कफ सिरपमध्ये टस्क्यू DX याविषयी बघूया. तर टस्क्यू DX ही एक ड्राय कफ सिरप आहे. याच्यामध्ये डेक्स्ट्रोमिथर्फन हायड्रोब्रोमाइड 15 mg, त्याचसोबत CPM म्हणजेच क्लोरफेनर्माइन मेलेट 2 mg आणि फेनोल्फेरिन हायड्रोक्लोराइड 5 mg येते. ही ड्राय कफ सिरप आहे. सायरप टस्क्यू DX याच्या डोसेस विषयी पाहूया. तर हे 6 वर्षापासून ते 12 वर्षाच्या मुलांमध्ये 2.5 ml दिवसातून 3 वेळा किंवा अडल्टसाठी 5 किंवा 10 ml हे 3 टाइम घेतले जाते. तसेच हे सिरप घेताना तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा किंवा फार्मसीचा एक वेळ अवश्य सल्ला घ्या. आता आपण ड्राय कपमध्ये टस्क्यू DX या ड्राय कपविषयी माहिती घेतली, तसेच त्याच्या डोसविषयी पाहिले. तर याचबरोबर मार्केटमध्ये आणखीनही काही ड्राय कप सिरप येतात. त्याच्यातील ॲस्कोरिल D+ किंवा ZX SAF, त्याचबरोबर फेन्सिडिल DX ही ॲपॉड कंपनीची कप सिरप येते. त्याबरोबर एस्कॉप DX ही सिप्ला कंपनीची अल्टरनेट ड्राय कप सिरप आहे. वेट कप. तर वेट कपमध्ये डॉक्टर हे एक्सपेक्टोरंट हे सिरप कधीही सजेस्ट करतात. तर यातील एक सिरप म्हणजेच टस्क्यू X+ सिरप. तर यामध्ये टर्बुटायलिन सल्फेट 1.25 mg, ॲम्ब्रोक्झॉन हायड्रोक्लोराइड 15 mg आणि गॉसिपेन्सिन 50 mg हे मॉलिक्यूल आहेत आणि हे वेट कपसाठी सजेस्ट केले जाते. सायरप टस्क्यू X+ याचे डोसेस 6 वर्षापासून ते 12 वर्षाच्या मुलांमध्ये 2.5 ml हे दिवसातून 3 वेळा आणि अडल्ट्समध्ये 5 ml ते 10 ml हे दिवसातून 3 वेळा. तरी डॉक्टर हे डोस वय किंवा खोकला जसा आहे यानुसार डोस हे डिसाईड केले जातात. कफयुक्त खोकला म्हणजेच वेट कप. तर या वेट कपमध्ये
टस्क्यू एक्स प्लस या सिरप बरोबर यासारख्या दुसऱ्या कप सिरप येतात, जसे की ब्रोझेडेक्स सिरप, सॉल्विन LS सिरप. या सिरप जो आपला कप आहे तो बाहेर काढण्यासाठी मदत करतात, जशी कॉप्सिल वेट कप सिरप येते. रेस्पिफ्रेश ए ही पण एक वेट कप सिरप आहे. याचबरोबर आणखीन वेट कप सिरप मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. आयुर्वेदिक कप सिरप. आता आपण ॲलोपॅथीमधील ड्राय कप सिरप व वेट कप सिरप याविषयी माहिती पाहिली. तसेच मार्केटमध्ये आयुर्वेदिक कप सिरप देखील अवेलेबल आहेत. तर आयुर्वेदिक कप सिरप म्हणजे यूज का करायचे, तर आयुर्वेदिक कप सिरपमध्ये आळस किंवा झोप किंवा काही साईड इफेक्ट जाणवत नाहीत, म्हणून आयुर्वेदिक कप सिरप देखील आपल्याला उपयोगी आहेत. तसेच आयुर्वेदिक कप सिरप काही वेळा ड्राय कप आहे किंवा वेट कप आहे लक्षात येत नाही, तर आयुर्वेदिक कप सिरपने देखील आपल्याला खोकल्यापासून लवकर आराम मिळतो. यासाठी देखील आयुर्वेदिक कप सिरप उपयोगाचे आहेत. तर आयुर्वेदिक कप सिरपमध्ये आयुसस अडुळसा, टोरेक्स हर्बल कप सिरप किंवा झंडूची आयुर्वेदिक कप सिरप, तसेच डाबरचं हनीटस आयुर्वेदिक कप सिरप मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर या सिरपमध्ये हळद, तुळस, मध, लवंग, अद्रक किंवा ह्याच्यापेक्षा वेगळे इन्ग्रेडियंट वापरून ह्या कप सिरप बनवलेल्या असतात. तर यामधील हळद ही सर्दी खोकल्यासाठी आपल्याला उपयुक्त आहे. तर यामधील तुळस हे एक अँटी इन्फ्लेमेटरी म्हणून काम करत असते. तसेच मध, लवंग, अद्रक हे थ्रोट इन्फेक्शनसाठी काम करतं. तर ड्राय कप किंवा वेट कप यासाठी किंवा ॲलर्जिक कप या तिन्हीसाठी ही आयुर्वेदिक कप सिरप वापरतात. तसेच हे कप पासून रिलीफ देतात, त्याचसोबत इम्युनिटी बूस्टरसाठी देखील मदत करतात. तर ही होती काही आयुर्वेदिक कप सिरप विषयी माहिती. तर आता आपण आयुर्वेदिक कप सिरप याचे डोसेस बघूया. तर यातील कोणतीही सिरप हे अडल्टमध्ये 10 ml हे 3 ते 4 वेळा दिवसातून किंवा लहान मुलांसाठी याचा 5 ml हे दिवसातून 3 वेळा किंवा डॉक्टर याच्यामध्ये काही चेंजेस करू शकतात, तरी डॉक्टरांचे डोस जशा प्रमाणे सांगितलं असेल त्याप्रमाणे घ्यावे. तर मित्रांनो, कशी वाटली ही इन्फॉर्मेशन आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना याविषयी माहिती मिळेल.